Atau Mas pa ya? Itu boleh. Nah, itu boleh. Nah, itu tinggal yang kan re. Atish. Ya चाय order है. Koy dah. Oke. Ya. Ada tinggal. Atish. चाय order है. आतिश यार चाय वडा आहे Koy dah. यार मा येले रे तू चौथी सामानावर बाहेरले ती माझी कट मारून येता हा घ्या दे मोबाईल आपण पाहिजे आणि मोबाईल ते बोलला तू सगळ्यांना तर पडतो ये मा येले सर चौथी सामान किती ये मग चाय वडा आहे कोय दा माझे माय मेरा चौथी सामानावर बाहेरले आता ती माझे कट मारून येता हा घ्या हरामी हो बेटा आतिश ये मचे याची चावी दे कोय तर माझे माय येले असं रे ती ती चौथी माझे माय येले असं रे त्याचे कंडी दे माझे माय आतिश ये चावी मागते कित्याक कोय दा माझे माय येले असं रे नेवऱ्या सामानावर पा नेवरी करपा कट मारून येता